इथे आपण सोया पुलाव बनवण्यासाठी सोयाबीन जे असतात ते मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतात, हे 1.5 कप घेतलेले आहेत आणि 2 कप आपण बासमती तांदूळ घेतलेले आहेत आणि हे अर्धा तास भिजवलेले आहेत पाण्यामध्ये। आपल्याला हे सोयाबीन जे आहेत ते गरम पाण्यामध्ये 10 मिनिट भिजवून घ्यायचे आहेत, त्यामुळे हे सॉफ्ट होतील। आपण पुलावमध्ये घालण्यासाठी काही खडे मसाले घेतलेले आहेत, त्यामध्ये 2 तमालपत्र, 5 ते 6 काळी मिरी आहे, दालचिनीचे छोटे 2 तुकडे आहेत, शहाजिरे आहेत अर्धा टीस्पून, तसंच लवंग आहेत 4 ते 5 आणि लाल मिरची आहे आणि आपली विलायची आहे छोटी। त्यासाठी आपण भाज्यामध्ये बीन्स घेतलेले आहेत, गाजर, इथं शिमला मिरची आहे, कांदा आहे एक मोठा उभा चिरलेला आणि हिरवी मिरची आहे उभी कापलेली। ह्या 3 ते 4 मिरच्या आहेत आणि अर्धा लिंबू आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता। एक मोठा पॅन घेतला आहे, त्यामध्ये आपण 1 चमचा तेल घालून घेऊ। त्याचबरोबर आपण 1 चमचा तूपही घालून घेणार आहोत, साजूक तूप आहे। हे तुम्ही नक्की वापरा, तूप किंवा बटर, त्यामुळे पुलावला खूप छान चव येते। इथे तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला खडे मसाले अगोदर घालून घ्यायचे आहेत। मसाले परतले की त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे आपल्याला। कांदा इथं हलकासा ब्राऊन होत आहे। आता यामध्ये आपल्याला लसूण आणि अद्रकची पेस्ट घालून घ्यायची आहे 1 चमचा। इथं तुम्ही लसूण आणि अद्रक कट करून ही बारीक असं चॉप केलेलाही घालू शकता। 2 मिनिट आपण हे परतल्यानंतर यामध्ये आपण मिरची घालून घेऊ, तसंच गाजर, कॅप्सिकम, बीन्स हे मिक्स करू आणि याचबरोबर आपल्याला आपण जे सोयाबीन गरम पाण्यामध्ये भिजत घातले होते त्यातील पूर्ण पाणी काढून घेऊन तेही यामध्ये मिक्स करू। यातील पूर्ण पाणी काढून घेतलं आहे आणि आता हे आपण यामध्ये मिक्स करू। मीठ घालून घेऊ, एक चमचा छोटासा गरम मसाला। आपण झाकण ठेवून 1 मिनिट वाफ काढून घेणार आहोत। झाकण काढून घेऊ, यामध्ये आपण हे तांदूळ जे आहेत ते घालून घेऊ। ते आपण अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घातले होते। यामध्ये आपल्याला 1 चमचा आणखीन एक तूप घालायचं आहे वरतून आणि हे तांदूळ जे आहेत आपल्याला या तुपामध्ये 2 मिनिट असे परतून घ्यायचे आहेत। गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे। इथे हे आपण तांदूळ जे आहेत ते तुपामध्ये 2 मिनिट परतले आहेत, त्यामुळे काय होतं तांदूळ व्यवस्थित असे सुट्टे होतात। आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे। यासाठी मी ह्या वाटीने 2 वाटी तांदूळ घेतलं होतं, त्याच वाटीने आपल्याला 4 ते 4.5 वाटी पाणी घालणार आहे मी। आणि हे पाणी मी इथं गरम घातलेलं आहे। आता यामध्येच आपल्याला अर्धा लिंबूचा रस ही घालून घ्यायचा आहे। यामुळे या पुलावला खूप छान टेस्ट येते। आणि एकदा मीठ चेक करू आपण, कमी असेल तर ॲडजस्ट करायचं आहे आपल्या चवीनुसार। आता झाकण ठेवून आपण एक उकळी घेणार आहोत। गॅसची फ्लेम हायच आहे। जेव्हा ह्याला उकळी येईल तेव्हा आपण गॅसची फ्लेम मीडियम करणार आहोत। इथे पुलावला उकळी येत आहे। वरतून मी थोडीशी पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर घालत आहे। एकदा मिक्स करून घेऊ। हलक्या हाताने याला मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून मीडियम फ्लेम वरती 10 मिनिट शिजवून घेणार आहोत। इथे 10 मिनिट झालेले आहेत। आपण आता गॅस बंद करून घेऊ आणि हे आत्ताच आपल्याला उघडायचं नाही। 10 मिनिट असंच ठेवायला, स्टीम मध्येच ठेवायचं आहे तांदळाला ह्या, आणि नंतरच आपण हे
सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। इथे 10 मिनिट झाले आहेत। आपण आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ। इथे मस्त असा सुट्टा झाला आहे आपला तांदूळ। पटकन असा सोयाबीन पुलाव तयार झाला आहे आपला। खायलाही खूप छान लागतो आणि तुम्ही टिफिनसाठी हा देऊ शकता। तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा। रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असा तर सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।